मुलांना हाय हाय. जसं की मी तुम्हाला त्या दिवशी एक व्हिडिओ काढलेला की मी डिलेवरी माहेरी करू का सासरी करू, तर त्याचं कारण मी सांगणार आहे. त्याचं कारण आहे माझ्या पुढं बसलेलं ही बारको बाळ. हे बाळ आहे कारण की प्रांजल माझ्याशिवाय अजिबात राहत नाही. तिला म्हणजे तिला मीच लागते, पप्पा पण नाही लागत. आणि मला असं वाटतं मी जर माहेरी गेले आणि तिथं ती तर मामाला घाबरते, मम्मीकडचं जातच नाही. म्हणजे माहेरी जाणं मला वर्षातून दोनदाच होतं ना, तर सारखी माहेरी जात नाही. त्याच्यामुळे तिला आहे ना अशी ओळख, म्हणजे ओळखत नाही ती माझ्या माहेरच्या लोकांना जास्त. म्हणून ती तिकडं तिला अनकम्फर्टेबल होते. तिला अजिबात करमत नाही तिकडं माझ्या माहेरी. तिला मग फक्त इकडं मुंबईत आवडते आणि गेलं तर मग कर्जतला आवडतं. कारण तिकडं पण सगळेच असतात ना गावी गेल्यानंतर. तिला माझ्या माहेरी अजिबात करमत नाही. तर नगरला जायचं? नगरला हे बघ. मग कुठं जायचं? मुंबई. बघ, तिला मुंबईच आवडते आणि हेच कारण आहे माझं. कारण आपल्याला असं वाटतं ना, नको आपल्यामुळं आपल्या लेकराचे हाल नको व्हायला. मी माहेरी जर गेले 2-3 दिवस दवाखान्यात तर मला ॲडमिटच राहावं लागं. मला इकडली काळजी, प्रांजलची पण काळजी, माझं स्वतःचं पण काळजी मला घ्यावं लागेल. माझं अर्धं लक्ष प्रांजलकडेच राहीन, ती राहती का नाही. आणि इकडं गावी कसं कर्जतला आई जसे घरचे म्हणतायत तू कर्जतला डिलिव्हरी कर, तर घरचे आता सगळेजण पुढच्या महिन्यात सर्वजण सुट्टी घेणार आहे. हे पण सुट्टी महिन्याभराची सुट्टी टाकणार आहे. आणि कर्जतला प्रीती आहे, आई पण आणि सर्व फॅमिली जाणार आहे कर्जतला. तर ती त्यांच्यामध्ये दिदी समीक्षा यांच्यासोबत ती राहील. आणि म्हणून मला असं वाटतं की मी माझ्या सासरी डिलिव्हरी करावी. आणि जसं की तुम्ही कमेंट केली होती की ताई तुम्ही सासरीच करा मग माहेरी जा, मग मी काय बोलतात ते 12वी का 5वी वगैरे असते तर ते सर्व. आणि मम्मी म्हटली मी येते तुझ्या सासरी 10-12 दिवस आहे. आणि मग आपण नगरला येऊ म्हणाली. तर मग मला असं वाटतं मग मी जर तसं केलं तर मग काही टेन्शन नाही राहायचं. प्रांजलचं पण, प्रांजलला जिथं कर म्हणते तिथे राहू शकते. आणि तिला ही इकडली आजी नको, तिला तर मीच लागते. हो की नाही बाळा? आणि तिला पप्पा पण, पप्पा असले तर राहते पण तिच्या पप्पांसोबत मी पण पाहिजे. तर हाच प्रॉब्लेम होता. हे छोटंसं बाळ आहे ते की त्याला आई मामाशिवाय करमतच नाही. आणि ती आजारी होती, 2-4 दिवस ॲडमिट होती हॉस्पिटलमध्ये. तर मला अशा अवस्थेत तिला तिच्यासोबत राहावं लागलं. तिला आजी आजी म्हणायची, मी राहू का ती म्हणायची नाही पण मला मम्माच पाहिजे. तर हे असं लय आगाव बाळ आहे छोटंसं. होय बाळ, तुला कुठं आवडतं? कुठं आवडतं तुला? मुंबईच आवडते तिला. आता कसं होणार, आता तिला पण काय बोलतात मुंबईशिवाय करमतच नाही. नगरला करमत नाही, कर्जतला करमत नाही, फक्त मुंबई. हो की नाही? आता डोळे झाकले. मम्मी जाऊ का नगरला? तू राहशील का आईपाशी? छोटंसं बाळ, ते अजून छोटंसं बाळ समजत आहे स्वतःला. 5 वर्षाचं झालंय तरी छोटंसं बाळ समजत. हो की नाही? तेच कारण होतं मला, प्रांजलचंच कारण आहे. आणि त्याच्यामुळं मी असा निर्णय घेतला की माझ्या सासरीत डिलेवरी करावी. आहो माझा पाय सासरीत डिलेवरी करावी. कारण पुढचा विचार करून, कारण प्रांजल पण राहिली पाहिजे माझ्या माहेरी. असं नको व्हायला मी गेली दवाखान्यात ती आजारी. आणि मी जरी असा जरी विषय काढला ना, तिला आजारीच पडते ती ना. आता पण ती आजारी, सर्दी झाली रात्री, परवाच्या रात्री तिला ताप पण आला होता. मग तिला त्रास होईल असं मी वागणार नाही. हे की नाही बाळा? चला मग. आणि तुम्ही असे छान कमेंट केलं त्या ना, मला खूप छान वाटलं. आणि जरा म्हणजे हे पण वाटलं, मी आपण विचार केला त्या कॉमेंटवरून की आपण सासरी डिलिव्हरी केली पाहिजे. चला मग बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर बा. नॉट तू कुठलं